myself Aryan. I am from Badnapur ITI. Thanks a lot to Up to Skills and Narayan Dabadkar sir for 4 days seminar in our college. I learned a lot. First day, sir teaches personality development and time management. That's very useful. Second day, sir was teach us what is a SWOT analysis. That also useful. And third and fourth day was resume data and how to do a interview. That very useful in daily life and becoming in future for job readiness. Thanks a lot to Up to Skills and Narayan Dabadkar sir. माझे नाव मनीषा वसंत मोरे. मी ITI कॉलेज बदनापूर येथे इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये शिक्षण घेत आहे. सर्वप्रथम सर तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्ही 4 दिवस आमच्या कॉलेजमध्ये आलात आणि आम्हाला खूप छान प्रकारे ट्रेनिंग दिली. या ट्रेनिंगमध्ये आम्हाला खूप काही शिकायला भेटले. टाईम मॅनेजमेंट कसे करावे, इंटरव्ह्यू कसा द्यावा याबद्दल तुम्ही खूप छान प्रकारे सांगितले. आम्ही तुमचे मनापासून आभारी आहोत. धन्यवाद. अगदी भारी आम्हाला लेक्चर दिलं आणि सर मला यातलं असं म्हणजे हे लेक्चर मिळालं की आपण पुढे जाऊन टायमाचं म्हणजे महत्त्व राखलं पाहिजे किंवा आपण लाईफमध्ये काय करू शकतो याचं आपण मॅनेजमेंट पहिलंच केलं पाहिजे आणि आपण पुढे कसे जाऊ आपली बोलण्याची क्षमता आपली पर्सनॅलिटी आपण कसं डेव्हलपमेंट करू हे आपल्या बोलण्यावरून सिद्ध होतं. थँक्यू. अमोल राठोड. माझं गाव औरंगाबाद. माझं व्यवसायाचं नाव वेल्डर प्लेन. सर्वप्रथम मी सरांचा आभारी आहे की त्यांनी आम्हाला इथे येऊन इंट्रोडक्शन दिलं आणि पुढील 3 दिवसात पुढं आपल्याला जे काही शिकवायला मिळेल ते आपण कसं त्यांच्याकडून आपल्याला डेव्हलप करता येईल एवढं बोलून क्षमता समजेल. मी राहणार अस्नाबाद आणि मी इथं औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये वीज तंत्री अ गटामध्ये आहे. आणि आज सरांनी जे आपल्याला शिकवलं मला त्याच्यामध्ये युअर सेल्फ याच्यामध्ये खूप खूप असा इंटरेस्ट आला आणि ते खूप छान वाटलं. आणि युअर सेल्फमध्ये फिटनेस ग्रोथ याच्यामध्ये त्यांनी खूप काही सांगितलं. त्याच्याबद्दल त्यांचे धन्यवाद. My name is Tofik Patan. I am from Manzargaon Taluka, Badnapur district, Jalna. I am trainee of electrician, junior B batch. Sir is my teacher. I had never attended a seminar like this, so I am so thankful of you, sir, that I have got this opportunity to attend this seminar. Thank you so much. म्हणजे लाईफमध्ये कसं करायचं आणि एखाद्या कंपनीत जॉबला गेल्यावर कसं बोलायचं कसं राहायचं हे खूपच शिकायला भेटलं आणि आम्हाला हे कुठं भेटलं नसतं ते तुम्ही सांगितलं. आणि समजा आम्ही डायरेक्ट गेलो असतो आम्हाला काय बोलावं कसं राहावं कसं जावं आणि आतमध्ये कशी एंट्री घ्यावं हे समजलं. थँक्यू. सर 3 दिवसासाठी आम्हाला खूप काही शिकायला भेटलं सर. या 3 दिवसामध्ये सर आम्हाला लाईफस्टाईल आणि आमचे गोल ते सगळं महत्त्व त्याचं कळलं सर. आणि आम्हाला पुढच्यासाठी खूप काही इंटरव्ह्यू द्यायला त्याला सगळे एकदम अडचण लांब झाली सर. थँक्यू सो मच सर. माझं नाव अजिंक्य मस्के. फ्रॉम बदनापूर. मी ITI बदनापूरमध्ये इथे लाईव्ह फिटर ट्रेडमध्ये. सरने आम्हाला खूप काही शिकवलं. मेन जे इन फ्युचर आम्हाला नक्कीच कामे पडेल. जसं आमचा इथे इंटरव्ह्यू घेतला, परत आणखीन खूप काही शिकवलं की म्हणजे इंटरव्ह्यूला गेल्यावर कसं बोलायचं कसं राहायचं. आणखीन खूप म्हणजे चांगलं त्यांनी शिकवलं आहे आणि आम्ही पण नक्कीच ते कामात घेऊ. थँक्यू.